आज अखिल भारतीय ब्राह्मण महासंघातर्फे मी अभिजित आमटे राज्य प्रसिद्धी प्रमुख आंबिल ओढा या ठिकाणी आलेलो आहे आणि आपण पाहता की हा पर्वतीच्या पायथ्याशी पसरलेला हा सगळा परिसर आहे. 6.5-6 एकराचा हा परिसर आहे आणि या ठिकाणी पुनर्वसन होणार आहे. इथे जे गोरगरीब राहतात, वस्ती धारक राहतात, तर इथले जे रहिवासी आहेत त्यांच्याबरोबर सुद्धा माझं बोलणं झालेलं आहे. अनेक वेळा त्यांनी या पुराचा तडाखा सहन केलेला आहे, त्यांच्या वित्तहानी झालेल्या आहेत आणि म्हणूनच पुणे महानगरपालिकेचे प्रथम नागरिक आपले महापौर मुरलीधर मोहोळ यांनी ही पुनर्वसनाची प्रक्रिया सुरू केली आणि लोकांना आश्वस्त केलेलं आहे. पण काही सामाजिक संघटना किंवा काही लोक याला मुद्दामून विरोध करत आहेत. आपण पाहत आहात की शिवकालीन स्थापत्यकलेचा हा नमुना आहे आणि म्हणूनच दादोजी कोंडदेव बायोडायव्हर्सिटी पार्क ची मागणी अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाने या ठिकाणी केलेली आहे. शिवकाळामध्ये मासाहेब जिजाऊ यांनी दादोजी कोंडदेव यांना सूचना देऊन या ठिकाणी आंबिल ओढ्यावर धरण बांधायला सांगितलं, जेणेकरून पुराचा तडाखा पुणेकर नागरिकांना त्यावेळेच्या पुण्याला बसू नये. हा त्यावेळेला मासाहेब जिजाऊंनी केलेला विचार आहे आणि त्या बर हुकूम त्या ठिकाणी दादोजी कोंडदेवांनी व्यवस्था केलेली आहे. म्हणूनच दादोजी कोंडदेवांच्या स्थापत्याचा एक नमुना म्हटलं तरी चालेल. पण आज वेळ काळानुसार जी प्रचंड मोठ्या प्रमाणात लोकसंख्या वाढ झाली, झोपडपट्टी वाढ झाली, त्यामुळे आज मोठ्या प्रमाणात पाणी जाण्यासाठी, निचरा होण्यासाठी जागा राहिली नाही आणि त्यामुळं पुराचा पुन्हा एकदा त्रास लोकांना व्हायला लागला. म्हणून पुणे महानगरपालिकेने हा निर्णय घेतलेला आहे आणि याला विरोध करण्याचं काही संघटना काम करत असल्या तरी दादोजी कोंडदेव यांचा हा ठेवा आहे, दादोजी कोंडदेवांच्या स्थापत्याचा नमुना आहे या ठिकाणी. हे लोकांसाठी हा इतिहासाचा ठेवा उजागर झाला पाहिजे, लोकांच्या समोर आला पाहिजे. म्हणून आम्ही अखिल भारतीय ब्राह्मण महासंघातर्फे मागणी करतो की या ठिकाणी लोकांचं पुनर्वसन झाल्यानंतर यातल्या काही भागामध्ये दादोजी कोंडदेव बायोडायव्हर्सिटी पार्क झालं पाहिजे आणि जो बंधारा आहे तो लोकांना पाहायला खुला झाला पाहिजे, त्याचं नूतनीकरण झालं पाहिजे. दादोजी कोंडदेवांचा या ठिकाणी पुतळा पुन्हा एकदा प्रस्थापित व्हायला पाहिजे, कारण त्यांच्या वास्तू स्थापत्याच्या नमुन्यानुसार या ठिकाणी काम झालेलं आहे. आजही ते आज आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि हे हा ठेवा जो आहे शिवकालीन ठेवा आहे आणि हा आपल्याला पुढच्या पिढ्यांपर्यंत न्यायचा आहे. अशा पद्धतीने कचऱ्यामध्ये आणि गटारामध्ये त्याचं जे दुर्गंधीकरण या ठिकाणी झालेलं आहे, जी अवस्था झालेली आहे ही अतिशय दयनीय आहे. पुणे महानगरपालिकेचे महापौर यांना आमची विनंती आहे, तुम्ही जे पुनर्वसनाचा कार्यक्रम आखलेला आहे, जे विकसकांना तुम्ही ज्या काही सूचना दिल्या असतील त्याच्यामध्ये याही गोष्टींचा विचार करा. या शिवकाळातल्या गोष्टी आहेत, या जतन करा. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि त्यांच्या हाताखाली असलेले जे काही वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारी लोक आहेत, त्यांनी गड किल्ले बांधले, त्यांनीच ही सगळी व्यवस्था केलेली आहे, तर हे सगळं जतन झालं पाहिजे ही आमची मनोभावना आहे. आणि याला दादोजी कोंडदेव बायोडायव्हर्सिटी पार्क अशा प्रकारचं नाव दिलं गेलं पाहिजे ही आम्ही मागणी करतो अखिल भारतीय ब्राह्मण महासंघातर्फे. Thank you.